चिपळूण तालुक्यातील ओमळी गावची नाभिक समाजकन्या निलिमा सुधाकर चव्हाण मृत्यू संदर्भात कसून चौकशी करण्यात यावी करिता देवगाव रंगारी येथील सकल नाभिक समाज व महाराष्ट्र नाभिक महामंडळ यांच्या वतीने देवगाव रंगारी पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले। यावेळी जमादार वाल्मिक कांबळे यांनी निवेदन स्वीकारले। उपस्थित जिज्ञासा खजिनदार, समृद्धी खजिनदार, भारती निंबाळकर, प्रिया सहज, अरुणा पंडित, नाभिक समाजाच्या महिला, मुलींच्या हस्ते निवेदन देण्यात आले। यावेळी अध्यक्ष तुकाराम निंबाळकर, उपाध्यक्ष अमोल ओटे, सचिव राजेंद्र शेजवळ, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष रवींद्र शिवाजी सहज, तालुका युवा अध्यक्ष ज्ञानेश्वर सहज, तालुका उपाध्यक्ष प्रकाश जाधव, जगन्नाथ जाधव, नितीन खजिनदार, जितीन खजिनदार, राजू सहज, प्रकाश सहज, गोकुळ निंबाळकर, संतोष वाघ, अनिल वाघ, सचिन पंडित, प्रशांत तोडकर, प्रकाश सोनवणे, किशोर सोनवणे, रामेश्वर खजिनदार, सतीश सहज, संजय सहज, शुभम सहज, रवी सोनवणे, सोमीनाथ राऊत निवेदन देताना उपस्थित होते। राहणार ओमळी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी ही स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा दापोलीहून घरीगाव ओमळी, तालुका चिपळूण येथे येण्यास निघाली असता दिनांक 1 ऑगस्ट रोजी तिचा घात झाला आहे। तरी सकल नाभिक समाजाच्या वतीने देवगाव रंगारी येथील पोलीस स्टेशन येथे तिच्या मृत्यू प्रकरणी सखोल चौकशी करण्याचे निवेदन देण्यात आले।